नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. बॉम्बे हायकोर्ट ऑफ क्लर्कची जी रिक्रुटमेंट निघालेली होती, तर त्याचा रिझल्ट जो आहे, तर तो रिझल्ट आज दिनांक 18 सप्टेंबर 2025ला लागलेला आहे. मग विद्यार्थी मित्रांनो, जी स्क्रीनिंग टेस्ट झाली होती आपली 10 ऑगस्ट 2025ला, मग त्याचा जो कट ऑफ किती आलेला आहे, तर तो कट ऑफ जो आहे, तर तो 64 मार्क्सचा आलेला आहे. त्यानंतर बघा, आपली ज्या जागा होत्या, तर 129 जागा होत्या. 129 जागाच्या नुसार त्यांनी 1158 जे विद्यार्थी आहेत तर ते शॉर्ट लिस्टिंग केलेले आहे टायपिंग टेस्टसाठी. त्याविषयी आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ बनवलेला आहे, तो नक्कीच बघून घ्या. आणि टेलिग्राम चॅनलवर जी PDF ची लिंक जी आहे तर ती पण अपलोड केलेली आहे. जे शॉर्ट लिस्टिंग विद्यार्थी झालेले आहे त्या विद्यार्थ्यांची नावं तसेच खाली कट ऑफ पण दिलेला आहे आणि टायपिंग टेस्टची डेट पण त्यांनी दिलेली आहे. त्याविषयी ती PDF पण एकदा बघून घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूयात नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.